नमस्कार, आपले सर्वांचे कोल्हापुरी तडकामध्ये स्वागत आहे। आता मी बटाटा चीज ऑमलेट बनवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, हे बटाटे 2 किसून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यात पाणी पुरा काढून घेतलेले आहे। हे मीठ घेतलेले आहे चवीनुसार, काळी मिरीची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, 2 अंडी, चीज किसून घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, पातळचा कांदा असतो ना तो घेतलेला आहे बारीक चिरून, आणि त्याच्या पाठचा कांदा असतो तो घेतलेला आहे। ही मिरची घेतलेली आहे तिरकी चिरून। तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील। हे असं पाणी काढून स्वच्छ घ्यायचं, पाणी याच्यात ठेवायचं नाही। आता याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची, कांदा आणि कांद्याची पात, चीज टाकून घ्यायचं, कोथिंबीर, काळी मिरीची पावडर आणि मीठ, हे मिक्स करायचं। 2 अंडी फोडून घेतलेत, याला फेटून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता टाकायचं। हे मिक्स करून घ्यायचं। हे आता मिक्स करून झालेलं आहे। आता ऑमलेट बनवून घेऊया। तवा गरम झालेला आहे, आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। आणि याच्यावर आता हे ओतून घ्यायचं। ते टाकून झालेलं आहे। स्लो गॅस ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, आणि ह्याच्यावर झापायचं 1-5 मिनिटं। 5 मिनिटं झालेले आहेत, आता हे पलटी करून घ्यायचं। हे असं ताटामध्ये काढून घ्यायचं आणि मग पलटी मारायचं। हे पलटी केलेलं आहे, आता याच्यामध्ये काढून घेऊया। परत 4 मिनिटं ठेवायची। 4 मिनिटं झालेले, झाकण काढून घेऊया। हे बघा, बटाटा चीज ऑमलेट तयार आहे। हे बघा, बटाटा चीज ऑमलेट तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील।